बागुलबुवा. मी एकदा मित्रासोबत त्याच्या गावी गेलो होतो. आम्ही दोघेच एके दिवशी फिरायला म्हणून तिथल्या नदीकडेला गेलो. उन्हाळ्याचे दिवस असल्याने नदीला तेवढं पाणी नव्हतं, म्हणून आम्ही नदीत उतरून पाण्याची मजा घेत होतो. तिथून पुढे जंगलात जाऊन आम्ही करवंदे, बोरं यांचा आस्वाद घेऊ लागलो. आम्ही आमच्याच धुंदीत होतो. तेव्हा कधी संध्याकाळ झाली हे आमचं आम्हालाच कळलं नाही. तसे आम्ही जंगलातून पटापट चालू लागलो. माझ्या डोक्यात आधीच भूतांच्या गोष्टींनी घर केलं होतं. त्याशिवाय रक्त पिणारी पिशाचीही डोक्यात होती. त्यातच गावी स्ट्रीट लाईट नसल्याने तिथे लवकर लवकर अंधार जाणवू लागतो. घनदाट झाडीमुळे चंद्राचा प्रकाशही जमिनीवर येत नाही आणि आम्ही तेच अनुभवत होतो. आम्ही ज्या रस्त्याने आलो होतो तो रस्ता माझ्या लक्षात होता, पण तो जरा लांबचा रस्ता होता. काही मिनिटातच सूर्य पूर्ण मावळून गडद अंधार होणार होता, म्हणून माझ्या मित्राने शॉर्टकट निवडला. प्रत्येक मिनिटागणित माझ्या मनातील भीती अजून वाढत होती. शेवटी एक क्षण असा आला की आम्हाला समोरचं काहीच दिसत नव्हतं. मी माझ्या मित्राच्या खांद्यावर हात ठेवून होतो. जिथे नजर फिरवू तिथे फक्त काळोख होता. इतक्यातच आम्हाला समोर झाडीत काहीतरी हालचाल जाणवली आणि सोबत विचित्र असा गुरगुरण्याचा आवाजही. माझे तर हातपायच गार पडले. तेवढ्या त्या झाडीतून मला 2 डोळे चमकताना दिसले. ते आमच्याकडेच रोखून पाहत होते. मला माहीत होतं मित्राच्या गावी तर फक्त कोल्हेच होते, पण हे मात्र काहीतरी भयानक होतं. ते विचित्र आवाजात गुरगुरत होतं. रात्रीच्या त्या स्मशान शांततेत तो आवाज काळजात धस्स करत होता. तेवढ्यात काही कळायच्या आत माझा मित्र तिथून पाठी पळत सुटला. त्याला असं पळताना पाहून माझी तर हवाच निघाली. शरीरातील सगळा त्राणच निघून गेला. कशी तरी हिंमत करून मी देखील वाट काढत त्याच्या पाठी पळू लागलो. मी अक्षरशः रडकुंडीला आलो होतो. मला या अनोळख्या जंगलात माझा मित्र त्या पिशाच्या सोबत एकटा सोडून गेला होता. कसाबसा मी तिथून बाहेर निघालो. तिथे माझा मित्र माझी वाट बघत उभा होता. मी त्याच्याशी तेव्हा खूप भांडलो, पण तोही तितकाच घाबरला होता. तिकडे काहीतरी वेगळं आणि भयानक नक्कीच होतं, जे आम्हा दोघांनाही जाणवलं होतं. आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळीच पुन्हा एकदा तिथे त्याच शॉर्टकटवर गेलो. तिथलं दृश्य भयानक होतं. तिथे झाडीत एक बैल मरून पडला होता. त्याला जवळजवळ कोणीतरी फाडून काढलं होतं. ते शव एकदम ताजं दिसत होतं. जणू काल रात्रीच त्याला तिथे मारलं असावं. जितकं आम्हाला माहीत होतं तिथे कोणतीही मोठी जंगली श्वापदे येत नव्हती, पण मग त्या मोठ्या बैलाला असं कोणी मारलं असावं? आणि जर रात्री ते तिथेच आमच्या समोरच होतं, तर मग त्याने आमच्यावर हल्ला केला असता तर? प्रत्येक गावात काही विचित्र गोष्टी प्रसिद्ध असतात. त्याच्या त्या गावातही अशीच गोष्ट आहे. गावच्या वेशीवर एका पिशाच्याचा दगड ठेवला आहे. त्या दगडावर विचित्र अशा प्राण्याचा आकार कोरला आहे. गावातील लोक दरवर्षी एकदा तरी त्या ठिकाणी उतारा नेऊन ठेवतात. असं म्हणतात ते पिशाच्या गावातील जंगलातच राहतं, तिथे वावरतं, तिथेच फिरत राहतं. पण प्रत्येक घरातून एक उतारा चढवल्याने ते कोणत्याही मनुष्यावर हल्ला करत नाही. माझा मित्र एका हॉटेलात कामाला लागला होता. ते त्या परिसरातील एक नावाजलेलं हॉटेल होतं. रात्री हॉटेल बंद झालं की माझ्या मित्राची ड्युटी चालू व्हायची. हॉटेलात लागणारं बेकरीचं सामान हे सगळं तिथे बाजूलाच असलेल्या एका बेकरीत बनत होतं. म्हणजे पब्लिकसाठी हॉटेल बंद जरी झालं तरी ते 24 तास कामगारांसाठी चालूच राहायचं. माझा मित्र नवीनच तिथे कामाला लागला होता, पण तो जरा बिनधास्त होता. शिवाय तिथे त्यांवर लक्ष ठेवायला वरचं असं कोणीच नसायचं. रात्रीचा अचानक बॉस फेरी मारायला आला तर आला, म्हणून तिथलं वातावरणही फ्रेंडली होतं. असंच एके रात्री बेकरीमध्ये काम करून तो खूप दमला होता. ब्रेक घ्यायला म्हणून तो बाजूलाच पब्लिकसाठी रात्रीचं बंद असलेल्या त्या हॉटेलात जाऊ लागला. काय रे, कुठे चाललास? हॉटेलात जाऊन जरा 15 मिनिटं आराम करून येतो. त्याचं हे बोलणं ऐकून सगळेच जण थबकले. त्यांचे असे चेहरे पाहून माझा मित्र आश्चर्याने म्हणाला, काय काय झालं? काही नाही, पण आम्ही कोणीच रात्रीचं त्या हॉटेलात जात नाही. तूही नको जाऊस. पाहिजे तर इथे आराम कर. का? आपला बॉस येईल म्हणून? नाही रे, पण तू नको जाऊस उगाच. पण माझा मित्र तर बिनधास्त होता, त्यामुळे कोणाचंही काहीही न ऐकता तो सरळ हॉटेलात घुसला.
तिथलाच एसी चालू करून तो एका टेबल समोर खुर्चीत जाऊन बसला. अख्ख्या हॉटेलात तो एकटाच होता. हॉटेलातील त्याने फक्त छोट्या लाईटी चालू ठेवल्या होत्या. आत एकच शांतता जाणवत होती, स्मशान शांतता. इतक्यात त्याला आतील खोलीत काहीतरी आवाज आला. तो आवाज त्याने स्पष्ट ऐकला होता. एरवी बिनधास्त असलेला तो आज मात्र खरंच घाबरला होता. त्याने पाठी वळून पाहिलं तर आत एक माणूस उभा होता. कदाचित तो त्यांचा बॉस असावा म्हणून हा अजूनच घाबरला. सॉरी सर, मी जरा 5 मिनिटासाठी इथे आलो होतो. मी लगेच जातो इथून. पण तो माणूस काहीच बोलत नव्हता. तो हळूहळू अंधारातून तिथे असलेल्या डीम लाईटीजवळ येऊ लागला. त्याचा चेहरा जळालेला आणि भयानक दिसत होता. तो माझ्या मित्राकडे पाहत त्याच्याच दिशेने येऊ लागला. त्याला पाहून माझा मित्र ओरडत धावतच बेकरीमध्ये शिरला. काय रे, काय झालं? असं अचानक धावत का आलास आणि इतका का घाबरलास? तिथे कोणतरी माणूस आहे. चला आपण त्याला बाहेर काढू. माणूस? सगळे एकमेकांकडे पाहू लागले. कसा दिसत होता तो? तो जाडजूड आहे, पण त्याचा चेहरा पूर्ण भाजलेला आहे. म्हणजे तूही त्याला पाहिलंस तर? तूही म्हणजे तुम्हीही त्याला पाहिलं आहे का? हो, पण तो जिवंत नाही. ती एक आत्मा आहे. इथेच काम करणाऱ्या एका कामगाराची आत्मा. ही खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळी हॉटेलच्या जागी ही अशीच एक बेकरी असायची. अचानकच एके दिवशी तिथे एक अपघात झाला. बेकरीत आग लागली होती. सगळेच कामगार तिथून बाहेर पडू लागले, पण एक माणूस तिथे अडकला गेला आणि तिथेच तो होरपळून मेला. पण ही गोष्ट इथेच संपत नाही. तिथल्या नियमांप्रमाणे मालकाने त्या माणसाच्या घरच्यांना काही मदत देणे हे आवश्यक होते. पण त्या माणसाच्या घरचे तितकेच साधे असल्याने मालकाने त्यांना त्या जीवाचा काहीच मोबदला दिला नाही. काही पैसे खर्च करून बेकरी पुन्हा एकदा सुरू करण्यात आली. पण तिथल्या लोकांना त्या रात्रीचा भयानक अनुभव येऊ लागला. रात्रीची भांडी आपोआप पडत असत. ताटं, भांडी आणि इतर वस्तू आपोआपच हलू लागत. त्यामुळे रात्रीचं कोणीच तिथे काम करत नसे. बेकरीला नुकसान होऊ लागलं होतं. शेवटी मालकाने हा एक नवीन गाळा विकत घेतला आणि बेकरीच्या जागेवर हॉटेल बांधण्यात आलं. इतकं करूनही तिथे हॉटेलात तो माणूस अजूनही फेऱ्या मारताना लोकांना दिसतो. त्या आत्म्याने ते हॉटेल अजूनही झपाटून ठेवलं आहे. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.